सात्यांनी भेटशी केंद्रशायच्या रंगमंचावर प्रत्यक्ष इंद्रदेव आणि नारद मुनी अवतरले आणि त्यांनी केंद्रशायच्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. निमित्त होते नवागत विद्यार्थ्यांच्या शाळा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर आयोजिलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे. साहजिकच मराठी माध्यमांच्या शाळा टिकवणे आव्हान आहे. ते आव्हान पेलणाऱ्या शाळांमधील एक शाळा आहे साटेनी केंद्र शाळा. विविध स्पर्धा, अनेक स्पर्धा परीक्षा, नवनवे उपक्रम, क्रीडा, नृत्य, नाट्य, संगीत अशा अनेक क्षेत्रात साटेनी केंद्र शाळा अव्वल स्थानावर असते. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा हेतू नजरेसमोर ठेवून मुख्याध्यापक पूनम पालव वर्षभराचे नियोजन करतात. सर्व शिक्षकांचे सहकार्य उत्तम असते. या साऱ्याचा उहापोह सांस्कृतिक कार्यक्रमातून करण्यात आला. स्नेहन राणे आणि शिवानी टोपले यांच्या नियोजनबद्ध, अर्थपूर्ण आणि प्रवाही निवेदनातून कार्यक्रम पुढे सरकत गेला. त्यातून शाळेबद्दलची माहिती देत पालकांना आपली मुले केंद्र शाळेकडे पाठवण्याचे आवाहन त्यांनी केले. सूत्रधाराच्या भूमिकेतील शुभम वळवीने इंद्रदेवाच्या तर साईश पटेकरने नारद मुनीच्या माध्यमातून शाळेच्या उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी चौघांनीही शाळेची गुणवैशिष्ट्ये, उपक्रम, पाल्यांना मराठी शाळांमध्ये का पाठवावे याबाबत विवेचन केले. विद्यार्थ्यांनी सुंदर नाट्यगीत आणि नृत्य सादर केली. राजस्थानी, आदिवासी, बंजारा, लावणी नृत्ये आणि संस्कारक्षम नाटिकांमधून मुलांनी पालकांची मने जिंकली. पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन साटेरी देवस्थान प्रमुख तुकाराम धरणे यांनी केले. यावेळी सभापती गणपत नाईक, उपसभापती सुनंदा धरणे, ज्ञानेश्वर मयेकर, डी एन पावरा, पूनम पालव, पांडुरंग धरणे, सत्यवान धरणे, कृष्णा तांबे, दादू राणे, बाबा खतीब, महेश धरणे, अमित गाड, शिक्षक गोपाळ पाटील, दिग्विजय फडके, शुभांगी पाटील, सरिता मोरजकर, रेशमा सावंत उपस्थित होत्या. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांमध्ये मराठी शाळांबद्दल प्रचार प्रसार करण्याचा अनोखा प्रयत्न साटेरी केंद्र शाळेने केलाय. प्रभाकर धुरी, कोकण नऊ, दोडामार्ग.